नमस्कार शेतकरी मित्र, कृषी तीर्थ या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे। आज आपण जे या ठिकाणी व्हिडिओ करतोय तो जो प्लॉट आहे तो माझा स्वतःचा अडसाली बियाणाचा प्लॉट आहे। हा जो बियाणाचा प्लॉट आहे यासाठी फाउंडेशनचं बियाणं वापरलेलं आहे आणि ही लागण आहे कांडीपासून केलेली 13 जूनची लागण आहे। परंतु मध्यंतरी 13 जूनपासून जो लागण केल्यापासून जो पाऊस झाला मोठ्या प्रमाणात 15-20 दिवस सलग, त्यामुळं म्हणावासा या ठिकाणी आपण बघताय म्हणावासा फुटवा त्या ठिकाणी झालेला नाही आणि त्यामुळं आता फुटवा निघण्यासाठी काय करायला पाहिजे या विषयावर आजचा आपण व्हिडिओ करतोय। माझ्यासारखेच अनेक शेतकऱ्यांचा हा प्रश्न असेल की यावर्षी पावसामुळं फुटवा निघालेला नाही तर काय करता येईल। तर फुटवा निघण्यासाठी मी महत्त्वाच्या काही 5 टिप्स सांगणार आहे आणि नुसतं सांगणार आहे असं नाही तर त्या आमच्या या शेतामध्ये मी वापरणार आहे। तर पहिल्यांदा मी काय काम करणार आहे तर या ऊसाचा जो मुख्य जेठा आहे, जेठा म्हणजे हा जो कोंब आहे हा जेठा कोंब जो आहे, हा जेठा कोंबाला जर आपण बघितलं तर या ठिकाणी 2च फुटवे आहेत बाजूला जेठ्या कोंबाच्या, आणि हा जो जेठा कोंब आहे हा जेठा कोंब मी मोडणार आहे किंवा कापून घेणार आहे म्हणा। हा जेठा कोंब कापल्यानंतर याला मी खताचा डोस देणार आहे। काय खताचा डोस देणार आहे तर 2 पोती 24-0, 1 पोतं युरिया आणि 1 पोतं पोटॅश, म्युरेट ऑफ पोटॅश असा खताचा डोस देणार आहे। खताचा डोस दिल्यानंतर 4 दिवसांनी लगेच ऊस संजीवनी ग्रुपचं जे ब्लॅक बॉक्स किट आहे ते ब्लॅक बॉक्स किटची आळवणी देणार आहे आणि आळवणी देऊन झाल्यानंतर एक फवारणी सुद्धा या प्लॉटला करणार आहे। जैविक खतं जे आहेत फुटव्यासाठी उपयोगी असणारी त्याचं ड्रिंचिंग करणार आहे। त्यामध्ये सॉईल हेल्थ वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं ॲझोफॉस्फो आणि PSB हे या ठिकाणीचं आळवणी करणार आहे। ते आळवणी झाल्यानंतर 4 दिवसानंतर पुन्हा एकदा व्यायामचं आळवणी करणार आहे, मायक्रोरायझा जीवाणूचं आळवणी करणार आहे। एवढं सगळं केल्यानंतर निश्चितपणानं फुटवा चांगला येईल। या बाजूला जरा पाणी कमी साठत आहे आणि त्यामुळं इकडं वाढ चांगली आहे, फुटवा पण जरा बऱ्यापैकी आहे, म्हणजे 5-6 फुटवे आहेत, पण तेवढे आपणाला पुरेसे फुटवे नाहीत। या गणितानं जर बघितलं तर आपणाला 1 एकरमध्ये जी संख्या पाहिजे 40,000 संख्या ती कधीच मिळणार नाही आणि असे एकसारखे फुटवे नाहीत, काही ठिकाणी फुटवे आहेत, काही ठिकाणी फुटवे नाहीत। त्यामुळं आपणाला हे एकसारखं जर करायचं असेल तर जेठा कापण्याशिवाय पर्याय नाही। जेठा कापत असताना काय होणार आहे की जरा वाईट वाटणार आहे की एवढा चांगला एवढा असा मोठा आलेला ऊस, हा असा मोठा आलेला ऊस जर कापायचा तर ते दिसताना पुन्हा बरोबर वाटणार नाही। तरी पण मला खात्री आहे निश्चितपणानं फुटवा चांगला येईल, चांगला मिळेल, त्यामध्ये काही शंका नाही। आपणही जर आपला हा प्रॉब्लेम असेल फुटव्याचा तर निश्चितपणानं आपण सुद्धा ह्या 5 टिप्स वापरायला काय हरकत नाही। 1 जेठा कापणे, 2 खताचा डोस देणे, 3 आळवणी करणे ब्लॅक बॉक्स किटची, 4 फवारणी करणे आणि 5 जैविक खताची आळवणी करणे। अगदी बारीक म्हणजे बाळभर करणे, जेट्यासाठी बाळभर करणे। बाळ भरणी किंवा काही लोकांचा गैरसमज आहे, भरणी करणे बाळ भरणी म्हणजे भर लावतात ते, तर भर लावून उपयोग नाही त्या ठिकाणी, कारण जर आता आपण भर लावली तर लहान लहान येणारे फुटवे मोजून जातील। त्यामुळे ऊसाच्या बाजूनं म्हणजे आता हे जे ठोंब आहे
या ठोंबाच्या या उसाच्या बाजूनं इथून अशा पद्धतीनं या ठिकाणी कुदळीच्या साह्यानं किंवा टिकावाच्या साह्यानं अशी चर मारणे, ह्या पद्धतीनं चर मारणे आणि याच्यामध्ये खत घालणे, याला बाळ भरणी म्हणायचं. आणि जे आपण भोंडा सप्पई करतो त्याला मध्यम भरणी म्हणायचं. आणि पॉवर टिलरच्या साह्यानं मोठी भर लावतो 1 फुटाभराची 1.5 फुटाची, त्याला मोठी भरणी म्हणायचं. तर आपणाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच मला सांगायचं आहे की फुटवा काढण्यासाठी 15 दिवसाचा कालावधी पुरेसा आहे. आणि 15 दिवसामध्ये आपण भरघोस पद्धतीनं फुटवा कसा काढू शकतो हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आज या व्हिडिओच्या निमित्तानं आपण या चॅनेलला भेट दिलीत त्याबद्दल आपला सर्वांचं मनपूर्वक आभार, धन्यवाद देतो आपणाला. आपण पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.